मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मच्छीचं ताट। चला तर बघूया आपण मच्छीचं ताट कसं बनवायचं। बघू शकता, हा बघा मी इथे एक बांगडा घेतलाय आणि हा बांगडा मी साफ करून वगैरे मार्केटमधून आणलेला आहे। तर याचं मी आता सार बनवणार आहे, याचं सार बनवणार आहे। तर चला बघूया आपण सार कसं बनवायचं। आता आपण तेल घालून घेऊया 2 ते 3 चमचे। जरा साराला तेल जास्त असलं तर सार चविष्ट बनतं। लसणीच्या 4 पाकळ्या घेतल्या आहेत आणि आपल्याला हे बघा लसूण अशी ठेचून घालायची आहे। हे बघा असं अंगठ्याने ठेचून घ्यायची आहे आणि हे बघा 4 लसूण आपण घालून घेऊया। थोडी लसूण करपली पाहिजे, करपली तर वास चांगला येतो साराला। तर यामध्ये बघा तोडून मी याला 2 ते 3 कढीपत्त्याची पानं घालून घेते। आता यामधलं आपण वाटण घालून घेऊया। थोडंच वाटणचा वापर करणार आहे, पूर्ण वाटण घालणार नाही आहे मी। तर इथे बघा मी 4 चमचे वाटण घालून घेतलं आहे आणि असं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मध्ये आता बघा बांगडा घालून घेऊया आपण। बघू शकता तुम्ही, हा बघा। तर बांगडा घालून आपल्याला व्यवस्थित थोडं परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि असं थोडं परतून घ्यायचं। यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेऊया। नुसार मीठ घालायचं आहे आपल्याला। हे बघा कोकम आहे, कोकम घालायचं आहे आपल्याला। कोकम नसेल तर चिंचेचा वापर केला तरी चालेल, पण इथे बघा मी 3 ते 4 कोकम घालत आहे। मी कोकम थोडी घालते कारण मी आमटी थोडीच बनवणार आहे। त्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेते आणि आपण व्यवस्थित बारीक गॅसवरती शिजवून घेऊया। आता मी यामध्ये बघा अर्धी वाटी पाणी घालून घेतलंय आणि व्यवस्थित असं मिक्स करूया आपण। जास्त आपल्याला बांगड्याला ढवळायचं नाहीये कारण तो कुस्करेल म्हणून। आणि आता आपण चांगली एक उकळी काढून घेऊया। हे बघा आता बांगड्याचं सार बनून तयार झालेलं आहे आणि बघा थोडंसंच बनवलं आहे मी। तर आता हे साईडला ठेवते आणि पुढची रेसिपी चालू करूया आपण। आता आपण बनवणार आहोत सुरमई आणि बांगडा फ्राय। त्यासाठी आपण मसाले घेऊया एका प्लेटीमध्ये। 1.5 चमचा मी मालवणी मसाला घेतला आहे। मध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया आणि हे बघा मी कोकम भिजत ठेवलेलं ते असं चुरून घेतलं आहे आणि ते पण आता त्यामध्ये घालून घेऊया। चवीनुसार मीठ घालून घेऊया। आता अर्धा चमचा हळद घालून घेऊया। अर्धा चमचा बघा धना पावडर घातली आहे आणि आता हे सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे। बघा आता हे बघा असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये मच्छी घालून घेऊया। सर्व मसाला आपल्याला असं मच्छीला लावून घ्यायचा आहे बघा आणि अर्धा 1 तास ठेवून द्यायचा आहे आपल्याला। आहे बघा मसाला लावून आता आपण फ्राय करून घेणार। आता आपण फ्राय करून घेणार आहोत। तर मी इथे कढईमध्ये तेल होतं माझ्याजवळ, त्या तेलामध्ये मी फ्राय करून घेणार आहे। तुम्हाला अगर तव्यावर करायचं असेल तर तव्यावर पण करू शकता। तर यात ठेचून 4 लसूण टाकून घेतल्यात। लसूण टाकल्यामुळे मच्छीला वास चांगला येतो किंवा खायला पण चांगली लागते ती चविष्ट। 2 चमचे रवा घेतला होता मोठा आणि त्यामध्ये 1 चमचे तांदळाचं पीठ घालून हे बघा मिक्स करून घेतलं आहे। तर मी आता हे बघा पहिलं सुरमई आहे ती फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये। असा पीस मी व्यवस्थित पिसला रवा आणि जे पीठ आपण घातलंय तांदळाचं ते लावून घेणार आहे आणि नंतर आपल्याला थोडं असं झाडून घ्यायचं आहे बघा आणि असं फ्राय करून। गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियम ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही आहे। फास्ट ठेवली तर तेल गरम झालं तर ते करपेल म्हणून। जेवढे कढईमध्ये पीस बसतील तेवढेच तुम्ही फ्राय करून घ्या पहिलं। हे बघा मी 3 पीस घातले आहेत कढईमध्ये आणि तिन्ही पण आता फ्राय करून घेणार आहे। 4 कढीपत्त्याची पानं घालून घेते। तुम्ही बघू शकता हे बघा दोन्ही बाजूंनी मी मच्छी व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे आणि ती आता मी एका प्लेटीमध्ये काढून घेते। हे बघा आणि आपण ही सर्व मच्छी आता फ्राय करून घ्यायची आहे, बांगडा पण। आता तुम्ही बघू शकता ही बघा मच्छीची थाली मी तयार करत आहे किंवा ताट मच्छीचं तयार करत आहे। तर आम्ही बांगडा शिजवला होता, सार बनवलं होतं ते मी घालून घेतलं आहे प्लेटीमध्ये। आता आपण बांगडा फ्राय प्लेटीमध्ये घालून घेऊया। हा बघा बांगडा फ्राय केला होता तो आणि त्याचबरोबर आता आपण सुरमई पण वाढून घेऊया ताटामध्ये। तर इथे हे बघा ही सुरमई फ्राय केली होती ती पण मी वाढून घेते। हे बघा
आणि छानपैकी असं हे मच्छीचं ताट बनवून तयार झालेलं आहे. ही रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून सांगा मला कमेंट करून की ही रेसिपी कशी बनली. धन्यवाद.